हाय फ्रेंड्स, मयूस टेस्टी कॉर्नरमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे। आज आपण वाम मच्छीचे रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। वाम मच्छीमध्ये सगळ्यात जास्त न्यूट्रिएंट्स देखील असतात। चला तर मग बघूया कशी बनवायची ते। मी इथे 200 ग्राम वाम घेतली आहे। ही स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालत आहे। हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि 20 ते 30 मिनिटांसाठी आपण याला साइडला ठेवणार आहोत। तोपर्यंत आपण रस्सा भाजीला लागणारे वाटण तयार करून घेऊया। त्याकरता मी इथे 2 मीडियम साइजचे कांदे उभे चिरून घेतले आहे। अर्धा खोबऱ्याच्या वाटीपैकी अर्धा खोबरं बारीक असं उभं चिरून घेतलं आहे। 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत। थोडंसं अद्रक घेतलं आहे आणि वाटीभर कोथिंबीर घेतली आहे। सर्वात आधी आपण खोबरं भाजून घेणार आहोत। इथे मी सुके खोबऱ्याचा वापर केला आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओलं नारळ वापरलं तरीही चालेल। यामध्ये अर्धा चमचा एवढं तेल टाकायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटांसाठी आपण हे बारीक गॅसवर लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत। आपलं खोबरं थोडंसं लालसर झाल्यानंतर यामध्ये आपण लसूण आणि अद्रक देखील छान भाजून घेणार आहोत, म्हणजे अद्रक आणि लसूणचा कच्चापणा देखील निघून जाईल। 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं खोबरं आणि लसूण छान भाजला गेला आहे। आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवणार आहोत। त्यानंतर मी यामध्ये आपण घेतलेला कांदा टाकून तो देखील छान लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत। यामध्ये देखील आपण अर्धा चमचा एवढं तेल टाकणार आहोत। आपला कांदा भाजला जातोय तोपर्यंत आपण भाजलेलं खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरमधून बारीक फिरवून घेणार आहोत। हे आपण कांदा टाकायच्या आधी एकदा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे याचं मिश्रण छान असं बारीक वाटलं जातं। आपला कांदा देखील छान लाल भाजला गेला आहे। आता आपण खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरच्या वाटणमध्ये हा कांदा घालून याचं बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत। यामध्ये गरज पडल्यानुसार थोडासा पाण्याचा देखील वापर करायचा आहे। तुम्ही बघू शकता रस्सा भाजीला लागणारं आपलं वाटण तयार झालं आहे। यानंतर ज्या कढईमध्ये आपण लसूण आणि खोबरं भाजून घेतलं होतं त्याचमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल घालणार आहोत। अर्धा चमचा जिरं टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं वाटण 3 ते 4 चमचे टाकणार आहोत। हे वाटण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकलं तरीही चालेल। वाटण आपण तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत। 2 मिनिटं बारीक गॅसवर परतवून झाल्यानंतर यामध्ये आपण 3 ते 4 टेबलस्पून एवढं पाणी घालून हे छान मिक्स करून घेणार आहोत। पाणी घातल्यामुळे आपला मसाला खाली चिटकणार नाही। त्यानंतर मी यामध्ये ईस्टर्नचा फिश करी मसाला 2 ते 3 चमचे टाकत आहे। इथे मी ईस्टर्नचाच मसाला वापरत आहे, याने भाजीला खूप छान चव देखील येते। त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकत आहे। आता आपण हे सगळे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे की आपला मसाला हा खाली चिटकणार नाही। 2 ते 3 मिनिटं बारीक गॅसवर आपण हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे की आपल्या भाजीला अजूनच छान चव देखील लागेल। त्यानंतर यामध्ये आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेली वाम मच्छी टाकायची आहे आणि हे पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत। मीठ घालताना लक्षात ठेवा आपण आधी हळद आणि मीठ लावलं होतं वाम मच्छीला। त्यानंतर हे पुन्हा सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवर मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलं आहे। आता आपण यामध्ये 1 ग्लास एवढं पाणी घालणार आहोत। पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार, म्हणजे तुमच्या घरात घट्ट की पातळ भाजी खातात त्यानुसार टाकलं तरीही चालेल। त्यानंतर आपण यामध्ये 2 ते 3 कोकम टाकणार आहोत। कोकम न टाकता तुम्ही कोकमचा अगळ टाकला तरीही चालेल। आता आपण ही भाजी
4 ते 5 मिनिटांसाठी बारीक गॅसवर छान उकळवून घेणार आहोत, म्हणजे हिला छान तरी देखील येईल आणि ही अजूनच जास्त चविष्ट देखील लागेल। 4 ते 5 मिनिटं बारीक गॅसवर उकळवून झाल्यानंतर एक पीसमध्ये आपण चाकू घालून बघणार आहोत आपले पीस छान शिजले की नाही। आपली वाम मच्छीची रसाभाजी तयार झाली आहे। यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून हे आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। चला तर मग तुम्ही ही ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली ती। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका। माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि आम्हाला इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा। ही व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।